दिलू दिलू बॅग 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 नको बॅग नको. नमस्ते. नमस्ते सर्वांना, कशा आहात तुम्ही? आता तू काय करते इकडे मम्मी? भेंडी कापते. भेंडी कापते. कसे दिवस आले आहेत बघा आपले. का त्याच्यात काय भेंडी कापायला कसले आज दिवस सोमवार लागतात? आता उपवास आहे. पंचपक्वान बनवणारी आज वालाची भाजी, बिरड्याची भाजी, वालाची बिरड्याची भाजी, बटाट्याची भाजी. आज म्हणजे सोमवारच्या दिवसाला करणारी मी आज भेंडीच्या भाजीवर उपवास सोडायचा आहे मला. कारण इथे आहे ना भाज्याच नाही मिळत आहे. मग काय झालं, भेंडीची भाजी तर केवढी चांगली काय असते, भेंडीची टेस्टी भाजी? असते एकदम. हा, आता पण- तुम्हाला एक जोक दाखवतो. आता तुम्हाला ना इथून मम्मीचा चेहरा दिसत नाही, लांबून तर तुम्हाला एकदम गोरा गोरा दिसतो ना. जरा झूम करून तुम्हाला दाखवतो बघा. ही बघा काय दिवस आले, भेंडी खाऊन बोलते. काय भेंडी किती छान असते मम्मी, आणि तू बनवते पण ती भारी. आता ही मम्मीने एक एक्सपेरिमेंट केला होता. परवा कशी बनवली ती भेंडी तू? हा, परवा केली होती त्या पप्पूला आवडली भाजी. परत भेंडी आणली मी. त्याने परत भेंडी आणली. आता मम्मीचा चेहरा झूम करतो बघा. काय झूम करतो, काळी झाली आहे. काही नाही, केवढी पावडर लावली तू. पावडर लावली आहे. ती पावडर तर मी लावते, त्यांना माहिती आहे. अरे पण एवढी हा, ही बघ, ही बघ. मग त्यांना माहिती आहे मला पावडर आवडते. एवढी को लावतात का? भूत झाली भूत. बघा, लांबून वेगळं दिसतं आणि जवळून वेगळं दिसतं. हा. असे तर किती गोरी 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 वाटते. पण असं स्पष्ट दिसलं नाही की माणसं बोलतील पावडर हे झाली. तू काय केली ते घामामुळे हे झाली कधी, घामामुळे झाली असेल. है ना? हा. ये है मम्मी का सिक्रेट. मम्मी विचारतात तुम्ही गोरी गोरी कशी, ते बघा अशी गोरी गोरी असते. आपण मी मूळचीच गोरी आहे. माझे डोळे त्यांना असे- माहिती आहे, माझ्या माणसाला माहिती आहे मी मूळचीच गोरी आहे की नाही. हा रे बाबा, तू गोरीच आहे. आणि असे डोळे का होतात कारण इकडे आम्ही उन्हाच्या जरा क्लोज बसलोय ना. हे मी बघा, हवेवर बसली हे बघा इकडे ऊन आहे आणि पूर्ण डोळ्यावर येते ते. मी हवेवर बसले भेंडी कापायला. हम्म. आणि आज तुम्हाला ना नवीन प्रकारची भेंडीची भाजी दाखवणार आहे मी. दाखव दाखव दाखव. हा, पहिली भेंडी कापताना आहे ना, मी प्रत्येक टायमाला सांगते भाज्या कशा साफ करायच्या असतात. त्या भेंडी कापताना अशी आहे ना, पहिली अशी चिरून बघायची आतमध्ये खराब आहे काय ती. नाही तर आतमध्ये आहे ना आळ्या असतात, खराब असतात ना भेंडी. म्हणून ती अशी चिरून बघायची पहिली. नाहीतर अशी अख्खी अख्खी फोडे करत नाही द्यायची. आता तुम्हाला पप्पू बघायचं आहे काय करायला गेलाय. डॉग लोकांसाठी आहे ना पाणी आणायला गेलाय आणि त्याची ते त्यांना खायला पण प्लेट. पाणी पाणी घ्या पाणी. पाणीवाले आले. हे बघा डॉग साठी दिसतंय का तुम्हाला? हे डॉगसाठी बघा पाणी. डॉग साठी पाणी. आणि आम्ही डॉग साठी प्लेट ठेवली आहे सेपरेट, बरोबर ना मम्मी? हा. त्याच्यानंतर डॉग आधी कुठे पाणी ठेवतो ते पण दाखवतो. आणि तिकडे 3-4 डॉग येऊन पाणी पितात. तिथे सावलीमध्ये गाडीच्या पाठी पाणी ठेवतो. इथे तो बघा तिथे सावलीमध्ये ठेवतो. प्लेट मध्ये जेव्हा लागेल तेव्हा द्यायचं त्याला. लागेल तेव्हा ती प्लेट जेवण देतो तेव्हा ती प्लेट काढायची आणि त्या प्लेटमध्ये जेवण द्यायचं. अजून एक तुम्हाला गोष्ट दाखवायची आहे. आता मम्मी तुझ्यासाठी एक प्रश्न आहे. बोल. छोटी मुलं आहेत ना, हा. नाश्त्यामध्ये काय आवडीने खातात? काय फेमस वस्तू आहे ती पॅकेटमध्ये काय घेतात आणि लगेच मॅगी. मग माणसं काय बोलतात? मॅगी मॅगी मॅगी, हा. है ना? तर रत्नागिरीमध्ये आपण काय बोलतो? काजू काजू काजू. आंबा आंबा आंबा. तिकडे मॅगी फेमस, तर इकडे आमच्या रत्नागिरीमध्ये आमच्या कोकणामध्ये काजू ते आंबे फेमस. काजू काजू काजू, आंबा आंबा आंबा. थोड्या वेळाने आता तर काजू काजू करतील आणि थोड्या दुसऱ्या महिन्यात आंबा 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 करतील. होय. आता इथे खोबरा किसतंय, कांदा खोबरं सगळं मी साहित्य बघा बाहेर आणलेलं आहे. आणि आता इथून मी सगळं तयारी करून किचनमध्ये जाणार आहे. आणि बघा मम्मीला बोलल्यावर मम्मीने पावडर पुसलेली आहे, तर ती थोडीशी आहे मम्मी अजून. आणि चेहऱ्यावर हे माशी फिरतात त्यांना काय म्हणतात? कॅमेरा. कॅमेरा. कॅमेराचा ॲडव्हान्स व्हर्जन कॅमेरा. अजून फणस नाही झाले, आंबे नाही झाले, कॅमेरा फिरायला लागले. हां म्हणजे तुमच्याकडे आहेत का अशी सांगा तुम्ही कमेंट मध्ये. हां सांगा. मुंबईला नसतात. भोवती फिरतच असतात कधी कधी. हां, तोंड धुतलं तरी नाही धुतलं तरी. हा. चला खोबरा घ्यायचा. बाहेर या. आहे कुठे तुम्ही? अरे सकाळपासून तोंड नाही दाखवलंय, जरा तोंड तरी दाखवा. हा. हा. तुम्हाला परवाचा व्हिडिओ दाखवतो तुमचा परवा शूट केलेला तो कोकिलाचा आवाज सारखा तुमचा. कोकिळ्याचा आवाज आहे लता मंगेशकर. भेंडीची भाजी. भेंडीची भाजी. आता इथे मी पप्पूसाठी मी वांग्याची भाजी बनवली आहे, बघा कशी झाली आहे. एकदम भारी झाली, म्हणजे एकदम टेस्टी लागते. कशी झाली भरलेली वांगी करतात ना, लोणच्याचा प्रकार कसा असतो? हा तसा चटणी सारखी खायची. तर जर आमच्या नेबरला टेस्ट करायला देऊया, हा. बघूया त्यांचं रिएक्शन काय आहे खाऊन.
तुम्हाला आवडेल का बघा कशी झाली, एकदम एकदम भारी झाली आहे. हा. मी खाऊन बघितलेली, एकदम म्हणजे एकदम चटणीसारखी माणूस खायला मम्मी. चटणीसारखी खायला आणि जरा जराशी खायला. हो. आता आम्ही चाललो आमच्या लता मंगेशकर काकीला भेटायला. ते पण ऐकलं. ऐकलं काकीने लता मंगेशकर. काकीने पण काहीतरी दिलं मला. काय देत आहे ते? काय नाही, काय फरक नाही पडत, आम्हाला आवडतं. हा तेच ना, हे आमचं शॉर्टकट आहे. हे आमचं शॉर्टकट बघा. तिथून इथे द्यायचं, इथून तिकडे द्यायचं. सर्वात वांग्याची भाजी आहे. नाही खरं मी आता टेस्ट केली ना, मी बोललो काकींना देऊया, मस्त लागते ती. वांग्याची भाजी खात नाही, पण मी आपल्या खात नाही घरात वांग्याची भाजी. परवाची खाल्ली, मला काही नाही झालं आणि मस्त झाली. नाही खाऊ, ही पण मस्त लागते, मी खाल्ली ना आता, लय मस्त झाली. मी आता वांगी होती बनवली ना, आणि बघूया काकीने काय दिली इकडे. माझा उपवास आहे ना, त्याला वांग्याची केली भाजी. काकींची भाजी दाखव. जरा मसाला कमी झालाय. रेट छान झाले, कलर मस्त आलाय. उन्हात तर अजून भडक झाला तो. खाऊन बघ कशी झाली. हे बघा काकीने दिलेली भाजी. त्यातली आहे फणस. त्यांना वाटतं काय मी खाते ना, फणसाची भाजी आवडते ना मला, म्हणून तुझ्यासाठी स्पेशल. हा, पण माझा आता उपवास आहे. हा आता उपवास सोडताना रात्री खाऊ शकते, पण तू आता खाल्लीस तर खा. नाही, एक रूल मी फॉलो केलाय. कसला रूल दाखवतो सांगतो थांब. एक आपण सर्वांना मम्मी सजेशन देतो, ऍडवाइस देतो किंवा सांगतो ना व्हिडिओमध्ये काय ना काय चांगलं चांगलं. एक गोष्ट मी अप्लाय केली. कसली गोष्ट सांग. सांग कसली. आता काका बघ आपले 70 एज, आपली आजी 82 एज, त्यांना मी काहीतरी टिप्स विचारले, हेल्थ बद्दल टिप्स विचारले. त्याच्यामधून एक कॉमन टिप निघाली, म्हणजे काय माहिती का, ते लोक जेवतात, जेवण काही असू दे, त्यांचं चांगलं जेवण असो, पण जेवण झाल्यानंतर दुसऱ्या जेवणाच्या वेळेच्या आधीमध्ये ना काहीच खात नाही, काहीच खात नाही. बरोबर. म्हणजे तोंडात टाकत नाही. आता हे बघा, हे टेस्टिंग करायला मी जरा तोंडात टाकला ना, मग आपली इन्सुलिन लेवल स्पाइक होते. बरोबर. हे जेव्हा आपण सवय मोडू ना, म्हणजे टायमावरच खायचं, किंवा जेव्हा बसाल ना खायला तेव्हाच खा. असं आधीमध्ये हे पण नाही खायचं, आणि आधीमध्ये कुरकुरे पण काय खायचं नाही. म्हणजे हे खाल्लं तर मला तर वाटतं आपण हेल्दी राहू. अजून ही टिप तुम्ही सुद्धा फॉलो करा. या अशा टिप्समुळे आपण हेल्दी राहू शकतो. आता ही भाजी दिलेली आपण साईडला ठेवूया, आणि रात्री जेवताना किंवा आता जेव्हा पण आपण जेवू तेव्हा खाऊया, बरोबर ना. भेंडीची भाजी करणार आहे, ती पण मी काकीनं देणार आहे. हो त्यांना दे, कारण मम्मी आता थोडी थोडी ना, आता सर्वांचे आपले ब्लॉग्स बघून झाले, सर्वांचे झाले ब्लॉग्स. आता मम्मी आता नवीन रेसिपी स्टार्ट करणार आहे. सर्व फ्युजन काय ना काय फ्युजन होत राहतं. परवा कोणती तू रेसिपी बनवली होती मम्मी? मी परवा याची वालाची भाजी बनवली होती आणि त्याच्यात मखाने टाकले हा, होते. लय भारी झाली होती. आता ती पण मध्ये मखान्याची पॅकेट आणलेलं आहे मुंबईतून, एक एक्स्ट्रा पडला होता मुंबईला, तर येताना टाकला टेम्पो मध्ये. म्हटलं आपण करू, तर मला वाल होते आणि वाल थोडेसे होते, म्हणून त्याच्यामध्ये मी मखाने टाकले आणि एवढी भाजी मस्त झाली ना. ती पण रेसिपी तुम्हाला मी करून दाखवणार आहे. रेसिपी तुम्हाला नक्की दाखवणार ती. किळा लाईट्स ऑफ. तर मम्मी तुम्हाला दाखवतो बघा. मम्मी तुला अजून एक सांगायचं, पकड. सेव्ह, आपण सर्व त्यांना टिप देतो ना, तर सेव्ह इलेक्ट्रिसिटी पण दाखवूया. तुम्हाला लाईट बिल कमी करायचं असेल तर कसं करायचं ते तुम्हाला माहिती आहे, ते आता तुम्हाला पप्पू सांगेल बघा. दाखवतो बघा. आता इथे बघा, हा आमचा मीटर आहे. आता मीटरवर युनिट किती पडलेत मम्मी? 48. ते पण आपल्याला 1 महिना 10 दिवस म्हणजे महिन्यात आपल्याला 35 पडले. आता तुम्हाला हिशोब सांगतो, चल. आता इथे बघा खोबरा किसायचं काम चालू आहे, आणि आता तुम्हाला तो मीटर दाखवला ना मी मीटर, तर तुम्हाला हिशोब, मम्मीला पण हिशोब सांगितला होता पण परत सांगतो. आता आपले युनिट किती पडलेत? 45. मला सांगितलं ना की मला वाटतं माझ्या माणसाला पण समजलं पाहिजे. म्हणजे बघा, आता 100 युनिटच्या आतमध्ये ना एका युनिटचा भाव 4.5 रुपये असतो इकडे, आणि ते 100च्या वरती झाले किंवा 100 झाले ना, तोच युनिट आपल्याला 7 रुपयाला पडणार. म्हणजे समजा 99चं ना, 99 जर युनिट झाले ना, आपण 100च्या आतमध्ये जर युनिट गेले तर आपल्याला 400 रुपये बिल येईल. आणि समजा 1-2 युनिट पण वाटले ना 100च्या वरती, जो 400 रुपये बिल येणार होता ना, तोच म्हणजे 450 किंवा 400 बिल होणार, तर तो 700 बिल होणार. तेवढं किती होतो बघा. आणि परत 300च्या वरती भाव वेगळा आहे, म्हणजे 7 रुपये का 9 रुपये युनिट आहे. म्हणजे तुम्ही जेवढं कमी युनिट वापराल ना, तेवढं तुम्हाला स्वस्त मिळेल आणि रेट कमी लागेल तुम्हाला. बरोबर. म्हणजे जो एक चॉकलेट ना 4 रुपयाचा होता, तोच चॉकलेट तुम्हाला 7 रुपयाला पडणार, आणि तोच चॉकलेट जास्त वापर केला की 9 रुपयाला पडणार. गुणिले 4 होणार, किंवा गुणिले 7 होणार, किंवा गुणिले 9 होणार. आता आपलं समजा 50 पण पकडलीच ना, आपलं किती 35 युनिट आहे, आपल्याला काहीतरी 150 रुपये येतील लाईट बिल. फक्त 150 रुपये म्हणजे किती कमी लाईट बिल. म्हणजे तुम्ही विचार करा आमचा लाईट कन्झम्पशन किती कमी आहे.
आता आतमध्ये सर्व ऑफ आहेत बघा आणि आम्ही हवेवर बसतो. फायदा म्हणजे कसा इकडे हवा खूप आहे ना हा. म्हणून आम्ही हवेवर बसायला येतो. तुम्ही पण इलेक्ट्रिसिटी अशी सेव्ह करा. आता मी माझे कसे माहिती पूर्वीचे दिवस आता मला आले अनुभवायला. म्हणजे काय पूर्वी कसं घरामध्ये फ्रीज नाही होतं, पंखा नाही होता आणि आपण कसं हवेवरती म्हणजे वाऱ्यावरती बाहेर बसायचो तेव्हा पूर्वी. आता काय होतं बाहेरची हवा ती बाहेरच राहते, माणसं पंखा लावून चांगले आरामात बसतात घरात. त्याच्यामुळे त्याचे अजून पैसे अजून खर्च वाढतो पैशाचा. फ्रीज नसल्यामुळे काय फायदा फ्रीज होतो नसल्यामुळे फायदा काय आपण थोडाच आपण जेवण बनवतो तेवढ्या पुरताच आणि ताजा ताजा खातो. आणि आपल्या घरात फ्रीज असल्यावर काय होतं जाऊ ते फ्रीज आहे ना आज जरा मी भाजी जास्तच बनवते आणि मग आपण फ्रीजमध्ये ठेवतो आणि दुसऱ्या दिवशी खातो. पण त्या फ्रीजमध्ये एकदा गेला ना वस्तू की त्याचा काही उपयोग नाही, त्याच्यामध्ये काय राहतच नाही. फ्रीज मी तर तुम्हाला एक चॅलेंज देतो. मी माझ्या क्लायंटला पण असे काहीतरी वेगवेगळे चॅलेंज देत राहतो. तर तुम्हाला पण एक चॅलेंज देतो जर तुम्ही करू शकता तर. विदाऊट फ्रीज तुम्ही जरा 1 महिना काढून बघा. फ्रीज मधलं पाणी पण चांगलं नसतं. फ्रीज मधले कोणतीच गोष्ट आपण जेव्हा फ्रीज मध्ये ठेवतो ना ती अनहेल्दी होते. कारण तो गॅस असतो ना मम्मी तो सर्व आपल्या जेवणामध्ये मिक्स होतो त्याचा काहीच उपयोग नाही. बरोबर. आता आम्ही स्वतः इकडे एक्सपिरियन्स करतो. आम्ही आता 1-1.5 महिना इकडे झाला फ्रीजच नाही आहे तर आम्ही दरवेळी जे काय बनवतो ना ते आमच्या पुरतीच बनवतो आणि आम्हाला आयडिया पण आली की किती लागतं आणि तेवढंच खातो आणि उरतच नाही. कारण ह्या फ्रीज नसल्यामुळे एक फायदा झाला की आम्ही डेली ना नवीन आणि ताजं खातोय. कोणतीच गोष्ट शिल्लक नाही. हा पहिल्या सुरुवातीला 1-2 दिवस काहीतरी वेस्ट झालं कारण आपल्याला अंदाजा नसतो, पण नंतर अंदाजा झाला की काहीच वेस्ट पण नाही होणार आणि सर्व तुम्ही हेल्दी खाल. आणि आता माहिती पडलं आपल्याकडे 2-3 डॉग येतात ना त्यांच्यासाठी आता जास्त करायचं तर त्यांच्यासाठी थोडे मुठभर तांदूळ जास्त टाकायला लागतात. म्हणजे गावी असल्या तर एक फायदा होतो काय सांग मम्मी की सुरला तर आपल्या बाजूला गाय आहेत किंवा काय अॅनिमल्स आहेत भाजी पण आपण साफ करतो ते उरतो तर आपल्या गायला खायला देतो. आता आपण मुंबईला काय करतो गटारात फेकून देतो. आता आमच्या घरामध्ये लाईट पंखा चालू आहे म्हणजे आहे असं नाही की लाईट गेलाय, लाईट आहे पंखा आहे पण आम्ही ते बंद करू नये ना इथे बाहेर वाऱ्यावर बसलो आहे आणि वाऱ्याचा आवाज पण तुम्हाला येत असेल व्हिडिओ मध्ये. बोलत असेल किती बडबड इकडे अजून खोबऱ्याच अजून काय माझी बडबड कुठे करते मी म्हणजे माझं भेंडी कापून तुझी नाही आमची आपल्या दोघांची बडबड असते बोलते ना आम्ही असंच असतो बडबडतच असतो. बडबड आता तर आपल्या माणसांबरोबर बडबड आम्ही करणार नाही तर कोणाबरोबर करणार. काजू बडबड याचं बघा या काजू खायला. हा तुम्हाला कॅमेरा समोर नाटकं नाही करत पण याची लय नाटकं असतात बिहाइंड द सीन. हा तुम्हाला एक दिवशी आहे ना पप्पूचा मी डान्स दाखवे ना गुपचूप व्हिडिओ करून पण काय होतं एडिट त्यालाच करायला लागतो. एडिट मीच करतो घालवणार मी घालवतो. आता आपल्याला बाहेर मोकळ्या हवेत काय बघायला भेटतंय तर आपण बघा हे सगळं झाडं बघा कोकणात बघा आणि हे बघा आता तर आमचं ओपन आहे किती शांत आणि किती मस्त वाटतं सर्वीकडे झाडं. त्याच्यासाठी बाहेर मोकळं बसायला शांत म्हणजे एकदम चांगलं वाटतं. एकदम मस्त वाटतं ना. हा मस्त वाटतं. बघा तुम्हाला हवेचा आवाज येतोय का मम्मी येते ना हवा एकदम जोरात इकडे जोरात वारा येतो असं म्हणजे आहेच नाही दर 5-10 सेकंदांनी हवा येणारच. आणि इकडे बघा कशी नाही ना आला वारा इकडे तर लय जोरात येतो वारा म्हणजे हा गाणं लय फेमस वाटतं. इकडे बघा झाडं बघा हलतच असतात कंटिन्यू तुम्हाला पण आवाज येतच असेल. आणि आमची ती झाडं बघा सुपारीची कशी हलतात. आणि कधी रत्नागिरीला आला कोकणात आला स्टेशनला उतरला की पहिला आमच्या घरी या हवा खायला. हवा खायला सर्व हवा जेवण तर आहेच पण हवा खायला फ्री या जेवण पण वाऱ्यासाठी तरी या. मस्त आहे खूप मस्त वाटतं. एकदम गार एकदम हवेशीर घर आहे एकदम शांत आणि म्हणजे नो डिस्टर्बन्स काय नाही. इथे आपण मस्त चटई टाकायची. आता माझ्या बहिणी आल्या होत्या ना सगळ्या आम्ही इथे चटई टाकून आम्ही रात्री 12 वाजेपर्यंत मस्त हवा खात बसायची. तू टुरिस्ट सेंटर खोलला ना मम्मी तर लई चालेल इकडे कितीतरी माणसं येतील एकदम रिलॅक्स वरती हवं तर वरती गच्चीवर जायचं मस्त बसायचं एकदम. भेंडी कापली कांदा खोबरं लसूण सगळं तयार केलंय. आता हे जरा किचनवर ठेवते. तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलात ना बोलत होता दिल बारीक झाली पण मी पहिला व्हिडिओ बघितला ना तेव्हा मला दिल बारीक वाटली होती. मला खूप टेन्शन आलं होतं. आता दिलचा व्हिडिओ आलेला आहे परत नंतर आता पप्पू बघतोय तुम्हाला दाखवते. आमच्या दिलचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो बघा आणि हा व्हिडिओ बघून तुम्ही सांगा की दिल बारीक झाले की नाही. काय दिलू कशी आहे दिलू थांब मी येते आत तरी येते दिलू
इकडे इकडे ये. दिलो इकडे ये. इकडे इकडे ये. गुरगुर करते दिलू. आता फोन आला होता हा. म्हणजे लॉक झाला तिचा, ती फोन ठेवून गेली होती. मी करायला गेलो ना, बटनावरती हात पडला. हा. मम्मी आणि पप्पू पण ये लवकरच. हा काय आज तुला नेल तिकडे गावी. तू येशील गावी येशील. नाही मम्मीने गेलेला. हा काय त्याचे लॉक ते मला समजलं नाही. गेलो ती चप्पल म्हणजे दिलो दिलो. बॅग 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 नको. बॅग नको. आता तुम्ही व्हिडिओ बघाल ना तेव्हा बोलाल. मी तर एवढी टेन्शनमध्ये आली होती ना की मला इथे जेवण सुद्धा जात नाही होतं, दिल बारीक झाली म्हणून. मला पण खूप टेन्शन आलं हा, खूप टेन्शन आलं होतं. आणि त्याचं खूप मोठं एक्सप्लेनेशन आहे की तुम्ही दिलला इकडे का नाही घेऊन आलात. म्हणजे खूप काही रिझन्स आहेत, तुम्हाला आम्ही नक्कीच सांगू ते. आता इथे बघा दिलचा व्हिडिओ स्टार्ट केला, मम्मीला तिथं बघायला. अरे वा मस्त माझी दिलू, माझी बाबू मस्त आहे, छान आहे. अजून मला किती टेन्शन आलं होतं माहितीये का. आवाज नाही जात त्याच्यात, व्हिडिओ आहे तो हा रेकॉर्डेड आहे. आवाज नाही, व्हिडिओ कॉल नाही आहे. नाही, माझा आवाज नाही जाता तिला. नाही ते बघ केवढी आहे तशीच आहे, काय बारीक नाही झाली आहे. आता माझं टेन्शन गेलं बाबा. जाड आहे म्हणजे बरोबर आहे, जशी होती हा, तशीच आहे. बरोबर आहे, जशी होती तशीच आहे. हे बघ काय काय हे. दोन दोन आहे. दोन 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 दोन. ही पाली पळते हो कशी टुंडुक टुंडुक पळते आहे. मस्त खेळते ताई बरोबर खेळते ती. आमची दिल हुशार आहे है ना. हा, दिलू आमची हुशार. डोळे बघा दिलो. आता कधी शेक हँड. नो शेक हँड. दिलूचं दिल कुठे आहे. मम्मी उलट तर मला असं वाटतं ती खाऊन खाऊन ना जास्त खाऊन जाडी झाली आहे. कारण एक ट्रेनर तिच्या बरोबर आहे ना एक्सरसाइज करून घ्यायला. आम्ही तिला रोज पळवायचो तिला. मी तर धागा पकडून रोज तिला हा, पळवायची. ती त्याच्यासाठी एक एक्सरसाइज होती. आता इथे आम्ही घर बनवलंय, तिकडे कचरपट्टी नाही आहे, कचरा नाही. आता आपली झाडं लावलेली आहेत ना, आपले माड वगैरे लावलेली आहे, त्याच्यासाठी आता मी काय करते माहितीये का, एक बालडी ठेवली आहे. आणि हा सगळा कचरा आहे ना, भाजीपाल्याचा वगैरे सगळं आपण जेवढं काय कचरा करू, खरकट वगैरे असतो ना जेवणाचा, ते मी एका बालडीमध्ये साठवते पाण्यासकट. त्याचं खत होतं ना मग. आणि हे कसं दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत ते तसंच ठेवायचं. आणि ते आपण त्याच्यामध्ये पाण्यासकट ओतायचं, खरकट वगैरे काय असेल ते त्याच्यामध्ये जमा करायचं. आणि दुसऱ्या दिवशी ते सर्व झाडांना थोडं थोडं टाकायचं. म्हणजे आपला कचरा पण बाहेर होत नाही, कचरपट्टी होत नाही, आणि आपल्या झाडांना खत पण मिळतो. आता मी भेंडीची भाजी बनवते. आता त्याच्यासाठी मी तुम्हाला साहित्य दाखवते, म्हणजे मी कशा प्रकारे भाजी बनवते ती बघा. इथे लसूण घेतलाय, 7-8 पाकळ्या लसूणच्या घ्यायच्या, सोलून चांगली चेचून घ्यायची. थोडा अर्धा चमचा कमी आपलं जिरं घ्यायचं. आपलं एक मोठा कांदा घेतलाय, खोबरं घेतलाय अर्धी वाटी किसून, ओलं खोबरं. आणि आपली भेंडी आहे, ही अर्धा किलो भेंडी तू आणली होतीस ना. हा, मग ही अर्धा किलो भेंडी. आणि आपल्याला नवीन त्याच्यामध्ये काय टाकायचं माहिती आहे का, हे टोमॅटो केचप. हे आपल्याला 2-3 म्हणजे असे, आता ही अर्धा किलो भेंडी आहे ना, त्याच्यामध्ये 3-4 चमचा टोमॅटो केचप घ्यायचा. आता आपण काय करतो, समजा सगळीकडे म्हणजे सर्वांच्या घरी कोकम असतंच असं नाही, मग माणसं काय करतात, लिंबू पिळतात. पण हे सर्वांच्या घरी असतो टोमॅटो केचप. हे टोमॅटो केचप घ्यायचं 2-3 चमचा. त्याच्यामध्ये आपल्याला मसाला वापरायचा आहे. हे मिरची पावडर चांगला 1.5 चमचा घेतलाय, म्हणजे अर्धा किलो भेंडी आहे ना म्हणून. आणि धना पावडर 1 चमचा, अर्धा चमचा गरम मसाला आणि पाव चमचा हळद.
हे एवढ्या साहित्यामध्ये आपल्याला भेंडीची भाजी बनवायची आहे. आता तिथे तेल टाकून घेतलंय ना. हा तेल टाकलंय. आता तेल टाकलं की थोडा गॅस बारीक करायचा. त्याच्यामध्ये पहिलं जिरं टाकायचं. जिरं चांगलं तडतडतोय ना तोपर्यंत आपण लसूण टाकायची. लसूण लाल करायचं आपल्याला. हा लाल म्हणजे जास्त लाल नाही करायची आहे. झालं ना. आता कांदा टाकू ना. हा थोडी भाजू दे लसूण. गॅस जे लसणीची टेस्ट आहे ना तेलामध्ये उतरली पाहिजे. मग ती भाजीला उतरते असं आहे. हे बघा एवढी लाल झाली. लाल झाली मी. लाल झाली. आता त्याच्यामध्ये कांदा टाकायचा. सर्व कांदा टाक त्याच्यामध्ये. कांदा ढवळ आणि लगेच आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला भेंडी टाकायची आहे. लगेच. हा लगेच बस तेलामध्ये कांदा मिक्स झाला ना की लगेच त्याच्यामध्ये भेंडी टाकायची. कारण काय माहिती आहे माणसं काय करतात भेंडी वेगळी फ्राय करून काढतात. आपल्याला टाइम वाचवायचा आहे आपला. तर आता आपण लगेच कांद्यामध्ये भेंडी टाकायची. कांदा आणि भेंडी एकदम फ्राय करायची म्हणजे आपला वेळ वाचतो. बरोबर. हां काय करायचं आता? कांदा आणि मिरची आहे. काय कांदा आणि मिरची. कांदा आणि मिरची मिरची. कुठे आहे? कांदा आणि मिरची नाही. कांदा आणि भेंडी आपल्याला जसा कांदा फ्राय करतो ना तशी आपल्याला कांद्याबरोबर भेंडी फ्राय करायची आहे. आता खूप उशीर आपल्याला भेंडी फ्राय करायची आहे. भेंडी फ्राय करत राहायची ना. चांगली गॅस फुल गॅस करून भेंडी फ्राय करत राहायची आहे. आता मी तुम्हाला भेंडी फ्राय करून दाखवतो. हा. भेंडी फ्राय झाल्यावर मी तुम्हाला दाखवतो. हा. आणि किती मिनिटं लागतात ना भेंडी फ्राय करायला ते पण सांग. फुल गॅसवर. आता याच्यामध्ये तार येते बघ. हे बघ तार येते ना वरती उचलून खाली टाक जरा. अशी दिसते बघ याच्यावर जाळी दिसते बघ तार येते बघ. चिपचिप होतं ना तसं ना ते. चिपचिप एकदम जेल जेल सारखा ते गेलं पाहिजे ना. ते थोडं खाताना अवघड वाटतं जरा बुलबुलीतपणा येतो ना. आता इथे बघा अजून वेळ आहे याला. मी आता थोडा वेळ आहे. तर सर्व याच्यातलं जेल आहे ना बुलबुलीतपणा हा सर्व निघून गेलाय. तू जरा जेल आणि जरा ऍडव्हर्टाइजमेंट करून दाखव. जरा इकडून एंट्री करशील. आता मम्मी बघा तुम्हाला एंट्री करून दाखवेल बघा. आता इथे बघा आमची मम्मी खूप खुश आहे कारण मम्मीने एक नवीन ऍडव्हर्टाइजमेंट काढली. मला दाखवतो मम्मीची काय ऍडव्हर्टाइजमेंट आहे. लय पाय दुखताय. काय आलं. पाय डोकरं लय दुखतायत गुडघे. कोणता. हा एक दुखतोय हा पण दुखतोय. मग त्याला काय पकडलं. त्याला काय पकडलं म्हणजे चालायला नाही होणार. दोन पकडे. काय झालं खूप दुखतंय. खूप दुखतंय हा गुडघा. मग ह्याच्यावरती रामबाण इलाज का आपल्याकडे. भेंडीची भाजी खावा आणि गुडघ्याला आराम मिळवा. झाली का गुडघ्या लगेच नाव काढल्यावर गुडघ्या बरोबर झाले. लगेच बरोबर झाली. भेंडीची भाजी शिजते ना. शिजतानाच बरं झाले. हा आता भाजी आहे ना तरसवून झाली आहे. 8-10 मिनिटं झाली बरोबर. आणि चांगली भाजी तरसली आहे बघा. आता काय करायचं. आता त्याच्यामध्ये आहे ना हे सर्व जे साहित्य घेतलेले ना मसाले हा हे सर्व टाकायचे. आणि सॉस. सॉस टाकायचा. सॉस म्हणजे टोमॅटो केचप. हा सर्व टाकायचा. अजून आणि ते खोबरं टाकायचं. मीठ टाक. खोबरं पण कसं एकदम भारंभार टाकायचं. मस्त भाजी छान होते एकदम कोकणी स्टाईल. हा कोकणी स्टाईल भाजी. आता मीठ टाक पहिलं. हा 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 बरोबर आहे. चवीप्रमाणे मीठ काढून ठेवलेलं आहे मी. हा सर्व मिक्स आणि ते पेलावर पाणी ठेवलंय ना ते पाणी टाक. हा म्हणजे माझी नवीन प्रकारची भाजी आहे. लोक पाणी न टाकता भाजी बनवतात. मसाले टाकून पाणी टाकून भाजी बनवते. टाक सर्व पाणी. कारण ते सर्व मसाले मीठ मसाले खोबरं सगळं भाजीला लागलं पाहिजे ना. हा त्याच्यासाठी आपण आता पाणी टाकायचं. आता सर्व मिक्स करून आहे ना त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. भाजी कशी दिसते बघा. कशी भाजी आहे बघा. वा सुगंध एवढा सुटलाय भाजीला ना. शेवटी हात कोणाचा लागला. हा तुझा. आज मम्मीचे गुडघे दुखतोय ना म्हणून मी मम्मीला ढवळायला हेल्प करते. हा बरोबर झालं ना. हा आता मुलाला ठेव. हा जरा आता झाकण मारून ठेव. ते मीठ मसाले सर्व त्या भाजी. आता काय करू. झाकण मार. मग काय करू. अजून वाटलं त्याच्यावरती झाकण ठेव. हा आता थोडा बारीक गॅस कर. मिलते हैं कितने मिनट के बाद. 2 मिनिट के बाद. 2 मिनट के बाद. हा ते भाजीचं झाकण काढते. 2 मिनिटं झाली आहे. आणि भाजी जरा ढवळून घेते. बघा भाजी. वा हॉटेलमध्ये कशी असते रेस्टॉरंटमध्ये एकदम मम्मी भेंडीची भाजी एकदम खास. कांदा खोबरा टाकून पण एकदम भाजी बेस्ट झाली एकदम. आणि तुम्हाला मी माझं पर्सनल ओपिनियन देतो. ही भाजी अगोदर आम्ही कधी कधी रेसिपी अशी करतो ना आम्ही मम्मी ट्राय करत असते आणि मला खायला देते.
आवडली तर मी नक्की सांगतो की ती रेसिपी नक्कीच बनव. ही मी खाल्लेली भाजी आहे आणि खूप म्हणजे खूप छान लागते. हा म्हणून अशी तर परत त्याने भेंडी आणली अर्धा किलो. पहिली आणली होती त्याने पाव किलो. हा ती मी अशी सहज मध्ये केली आणि त्याच्यानंतर म्हणाला ती भाजी मस्त झाली आहे, बाजूवाल्याला पण द्यायला पाहिजे असं म्हणून त्याने आता अर्धा किलो आणली आहे. हीच भाजी आम्ही आता थोडं काकींना पण टेस्ट करायला देणार आहे, आम्ही पण करणार आहे आणि तुम्ही पण अशीच करून बघा आणि आम्हाला कमेंट मध्ये सांगा तुम्हाला टोमॅटो रेसिपी कशी केचप वाटते. टाकूनच बनवा. जे साहित्य टाकलं ना तसंच टाकू. तसं टाका. नंतर पण आपण 2 मिनिटाच्या नंतर जेव्हा आपण झाकण काढतो ना ते 2 मिनिटं कशी मीडियम गॅसवर ठेवायचं असतं, बारीक गॅस करून, बरोबर. आणि त्याच्यानंतर 2 मिनिटांनी झाकण काढून पण आपल्याला आहे ना अशी 2 मिनिटं चांगली सरसवून घ्यायची. बघा खाली लागली आहे बघा. पण तू एवढी खुश का? माझ्या खुशीचं कारण मोठं आहे. काय मोठं आहे सांग. आज आहे ना मी दिलला बघितलं, व्हिडिओ केला ना. आता एवढा वर्ष मी व्हिडिओ काढतो तर मला समजतं की तो व्हिडिओ ना जरा असा श्रिंक झाला होता म्हणून ती दिल जरा पातळ दिसत होती. हा आणि आता ती आहे ना शेप आहे तिकडे आणि चांगली आहे तिकडे, तिला सर्व खायला मिळतंय. इकडे आणि ना इकडे आली तर तिला काहीच खायला मिळणार खायला पण नाही, तिला खूप अनसेफ होणार आहे आमचे म्हणजे. तिकडे आज झाले वांदे झाले खाण्यापिण्याचे, म्हणजे भाजीपाला नाही काय नाही. आणि तिकडे कसं मच्छीवाली आपली आशाताई नेहमी हप्त्याला येते, हप्त्यातून 2 वेळा येते आणि ती मच्छी देते तिच्यासाठी खास. मग ती 2 वेळा हप्त्यातून मच्छी खाते, दाणे खाते आपले, आणि इथे येऊन काय खाणार सांगा. आणि मध्ये मध्ये हप्त्याने तिला एकदा आहे ना अंड शिजवून तो अंड्यातला आतला जो गर असतो ना ते ती गर खाते. आता ही भाजी बघा मस्त छान झालेली आहे आणि आता मी गॅस बंद करते. आता तुम्ही आहे ना भाजीचा पहिला कलर बघा, तुम्हाला वाटते काही भेंडीची भाजी आहे म्हणून. बघा मस्त वाटते, मस्त कशी वाटते बघा, छान. चल पटकन झटकन ताबडतोब हा टेस्टिंगला दे. काय बोललं? पटकन झटकन ताबडतोब. चला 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 अशी टेस्टिंगला. जर भेंडीची भाजी केली तर दुसरी भाजीच नको. मग मला माहिती आहे ना. चला टेस्टिंगला चला. आता इथे बघा माझी फेवरेट भेंडीची भाजी रेसिपी एकदम रेडी आहे. म्हणजे अशा आणि पद्धतीने आता बनवली ना. इथे पण बघा माझा फेवरेट पेरू ते तयार आहे. आता फक्त खायची पोटी आहे. आणि आज माझा उपवास आहे ना म्हणून मी आज पेरू खाते. पप्पू भेंडीची भाजी टेस्ट करतोय. वा वा एकदम मस्त. खरं सांगतो अशाच पद्धतीने बनवा. तर भेंडी पण चांगली मम्मी वाफ लागलेली त्याला आणि ते वरती जो खोबऱ्या वाटतंय ना जास्त खोबरा कांदा जेव्हा त्याला येतोय ना मम्मी तो खूप छान वाटतंय. आणि ते सॉस मध्ये जरा त्याला चटपटीत पण आला आणि मसाला पण एकदम व्यवस्थित लागलाय. त्यामुळे ही भाजी ना ओव्हरऑल एकदम छान झालेली आहे. तर तुम्हाला परत मला एक विचारायचं आहे. आता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आमचे ब्लॉग्स कसे वाटले. आज आम्ही ट्राय केले की तुम्हाला आमची मस्ती आम्ही जे काय करतो ते सर्व तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवायला. जर कोणत्या शॉर्टमध्ये तुम्हाला वाटलं असेल की जास्त बडबड झाली तर ते आम्हाला नक्कीच सांगा, म्हणजे आम्ही तसे शॉर्ट टाकणार नाही. आणि आवडलं तर असे शॉर्ट म्हणजे आवडलं तर असेच ब्लॉग्स तुम्हाला टाकू आणि दाखवू. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. आणि घंटी पण एकदाच वाजवायची. हा नाही तुम्ही सबस्क्राईब आणि घंटी वाजवली असेल ना तर परत नाही वाजवायची. त्याच्यासाठी आज पप्पूने घंटी दाखवली. घंटी एका चॅनलला एकदाच वाजवायची. खूप छान झाले, नक्कीच बनवा.